काही पैसे वगैरे नाही मिळणार. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर बघूया आज काय विशेष. कालचा एक ब्लॉग नाही झाला कारण काय शूट करणार पण होतंच ॲक्च्युली, आणि मी आराम केला आहे थोडा. तर आज आपल्याला शूट करायचं आहे सिरीजचा सेकंड पार्ट. फर्स्ट पार्ट मला वाटलं आज टाकलेलं आहे, आज टाकतोय. तर जाऊन बघा नक्की. आवडला तर लाईक शेअर आणि नेक्स्ट एपिसोडसाठी सबस्क्राईब करा. तर बघूया आता आज काय विशेष. आणि नाश्ता करू, ऑफिसला जाऊन ऑफिसवरनं आल्यावर करूया शूट आज. तर बघूया, यांची वरती मस्ती चालले. तर मला एडिटिंग पण करायचं आहे. तर चला भेटूया आपण नंतर. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलो आहे आणि लेट केलं आहे शूट करायला, पण शूट होतं आहे आजचा एपिसोड 2चा भाग. एपिसोड 2 शूट होतोय. तर बघूया आता, BTS दाखवतो तुम्हाला मी. चरण नाही आज, तर आपल्याला शूट करायचं आहे. घ्या सगळे, काय पण बिहाइंड द सीन्स सगळे घ्यायचे, नक्की, कारण आपलं नक्की. झालंय आता. ठीक आहे. तर आता एपिसोड 2 शूट होतोय. करू मामी आता हसणार नाही ना? कॅमेरामॅन हा, वहिनी जरा इकडे हसणार नाही बोला, हसते. इकडे हसणार नाही तर बोलूच नको बाजूला तू. उभे राहा. हसणार नाही का बोलूच नको बाई. हा, मामी करा. आता तिथूनच घे ना अँगल, बरोबर आहे. ती इकडे येऊन बोलेल ना अशीच. हा, आता तोच अँगल. हा, ती मम्मीकडे बघून बोलेल. असा घेतोय, कसा घेतोयस तू? आणि नंतर वहिनी जरा बघू दे, तिकडे जागा घेते. तुम्ही या बाहेर या. ते बघ, ती 2 पावलं जातील तेवढी जागा आहे. मामी सरका जरा. जागा बघ. उभे राहा सगळ्यांनी आता, जसं होतं तसं. थोडं लांब लांबच उभे राहा, म्हणजे मला कसं कॅप्चर करावं. मी नाही आलो पाहिजे. वहिनी जरा असं असं फिरा, पाठी फिरा. ठीक आहे, होईल होईल होईल. सरका आता. पहिले वहिनीचं करा. अच्छा, म्हणजे मम्मीच्या नंतर हा, घ्यायचं. नंतर ओके, ठीक आहे. तर जमते की नाही बघायला, मग नंतर मग येस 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 येस, गॉट इट गॉट इट. उभी राहा, मी तिकडे जाऊ. हम्म? उभी राहा, मी तिकडे जाऊ. झाली भाजी हलवून? थांब. मम्मी भाजी हलवायची? नाही, आता भाजी नाही हलवायची. जागा ठेवू? हा, जरा दाखवा. मी तर काय ते पिल्लू, आवाज कमी कर पिल्लू. वहिनींचा डायलॉग सांग. पिल्लू आवाज कमी कर, पिल्लू आवाज कमी कर. शूट होतंय. पूर्ण बंद करायला सांग त्याला. ऍक्शन. ताई, मला काहीतरी बोलायचं आहे. हा, झाला एक, झाला दुसरा पुढे. अँगल मी नको ना, ते थांबव. तू तर पाहिजेस, तुझे डायलॉग येतात. हा, नाही, तू घे. मम्मीचे डायलॉग मम्मीला सांगायचे का? तुम्ही वहिनींकडे बघा आणि वहिनींकडे बघून बोलायचं तुम्हाला. ठीक आहे, तू तिथंच पहिला थांब, मी असा डायलॉग हावभाव देतो. दाखवतो. अच्छा, हा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही आता समजा वहिनी बोलले की खर्चाचं सगळं त्यांच्यावरच पडलंय, तर तुम्ही असं त्या प्रकारे ऍक्शन. काही पैसे वगैरे नाही मिळणार. आलाय? ठीक आहे, पण फ्लो म्हणजे त्याने सांगितलं तसं वाला ऍक्सेंट मराठी नका ठेवू, आपला नॉर्मल ऍक्सेंट. काय पैसे वगैरे नाही मिळणार कसं असं बोलतो तसं नाही मिळणार, ते तुम्ही ऍक्सेंट मध्ये गेलात ना मराठी. तुम्ही कसं नॉर्मली कसं बोलता? बोलते तसं बोलू. कसं काय बोलू? पैसे वगैरे नाही मिळणार. हा, असं. नॉर्मल मध्ये. रागाने या, इकडे येऊ. असं. काय विचार करत येऊ नका, डायरेक्ट आणि रागाने बोला. विचार करणारच आहे. जेवण वगैरे झालेलं आहे. एक थोडं शूट झालंय. ते म्हणजे 80% झालंय, 80% झालंय, 20% बाकी आहे. तर बघूया आता जेवून थोडं अजून शूट, कारण की थोडं ते चाळीमध्ये आवाज वगैरे खूप होता, त्यामुळे आम्ही शूट थांबवलं आणि जेवून घेतलं. तर बघूया आता जेवण वगैरे आवरून. 3च आहेत, पप्पांचा, माझा आणि मम्मीचा. शूट करूया जमलंच तर, नाहीतर मग तो उद्या करावा लागेल आपल्याला. पण फर्स्ट एपिसोड आपला आलाय. नसेल बघितलं तर जाऊन बघा, आपल्या चॅनलवर आहे. मस्तपैकी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सगळ्यांना शेअर करून टाका. आणि अजून पुढच्या एपिसोडसाठी सबस्क्राईब करा, जे नवीन असतील ते. जुन्यांना तर माहिती.
ठीक आहे. तर ब्लॉग पण बघाल, BTS पण बघाल आणि सिरीज आहे ती पण बघाल. त्यामुळे सगळी मजा मस्ती धमाल थोडा संदेश वगैरे सगळंच तुम्हाला बघायला भेटेल. तर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि नसेल बघितलं त्यांनी जाऊन लवकर बघा. शॉर्ट्समध्ये आपल्या आहे मस्तपैकी. आणि लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला ते कमेंट करा. ठीक आहे. तर बघूया आता परत शूट होतोय की नाही, नाहीतर मग आपण ब्लॉगची एंड घेऊ. ओके मित्रांनो, बोलल्याप्रमाणे जेवून आम्ही परत शूट करतोय. थोडासा जो बाकी आहे जेणेकरून एपिसोड 2 पूर्ण शूट होईल. मम्मी माझी जागा आहे तिथे मला बसायला दे प्लीज साईड मी. ओके बॉस. हाय डायलॉग माझा. तर मग बघूया आता कसा शूट करतो मी, पण तुम्हाला दाखवणार नाही. तुम्ही डायरेक्ट एपिसोडमध्ये बघा. इकडे रितेश भाऊ, इकडे मम्मी, तिकडे ऋतू. तर चला शूट करूया आणि नंतर परत भेटूया. काय भाई 100%. बघा आणि असं समजा की सुयोग रुसून चाललाय घराच्या बाहेर. अच्छा. त्या हिशोबाने असं वर त्या हिशोबाने बघा सुयोगला बघा रुसून चाललाय घराच्या बाहेर. ऍक्शन. हसायचं काय त्याच्यामध्ये? हसायचा स्पेस कशाला ठेवते टोण्या भाऊ. ठीक आहे ठीक आहे हे टोण्या भाऊ चालेल, झालं की करू अजून. इधर तो बघ. नाही घ्यायचं तर घे अजून एकदा बघ. नमस्ते कर. नमस्ते रिलॅक्स. नमस्ते कर. हसायचं नाही कारण की सिरियस सिच्युएशन होता ना. तू हस आणि मला सांग हसायचं नाही. मी कधी हसलो? मी नंतर हसलो. हे पकडे पंखा बंद कर ना भाऊ. अरे हा. रुसून रुसून गेलोय पण ती रुसून चाललंय असं समजा. नाराचा आवाज येतो. ऍक्शन. आले की नाही? तू म्युझिक टाकणार ना पण त्याला. ठीक आहे. ठीक आहे ना? तर मित्रांनो झाला आजचा ब्लॉग शूट. माझा एपिसोड 2 शूट झालाय. थोडा पप्पांचा पार्ट एक बाकी आहे. तो होईल उद्या शूट. तर ब्लॉग पण करूया येईल. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.